नमस्कार मंडळी, मी महेंद्र जाधव. माझ्या पॅडल विथ मॅडी चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आम्ही मस्तानी लेकवरती आलो आहोत. मस्तानी लेकचे क्लिपिंग्स तुम्ही थोड्या वेळात बघालच. आणि माझ्या बॅकग्राऊंडला बघाल तर ॲक्च्युली प्रॉपर तुम्हाला व्ह्यू दिसेल मस्तानी लेकचा. मस्तानी लेक ॲक्च्युली पुणे सासवड रोडवरती वडकी गावामध्ये आहे. मी सिंहगड रोडला राहतो. सिंहगड रोडवरून मस्तानी लेकचं अंतर अराऊंड 35 किलोमीटर आहे वन साईड. यस, रस्ता खूप छान आहे, त्यामुळे राईड करायला खूप मजा आली. आणि यस, दॅट्स इट. कीप रायडिंग.
असे इथे जागोजागी जिने आहेत खाली येण्यासाठी. आणि हा असा लेक तुम्ही बघू शकता. इथे एक मंदिर आहे छोटंसं. इथे एक महादेवाची पिंड आहे. हर हर महादेव. Yeah.